विद्यार्थी मित्रांनो, आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक मधला कार्बनी संयुगे यामध्ये आपण पाहत असलेला पुढचा जो भाग आहे तो म्हणजे आपल्या पाठ्यपुस्तकातला पान क्रमांक आहे 119 या मोडता पहा, यावरती 119 पान नंबरवरचा हा जो भाग आहे हा भाग पाहत असताना डोके चालवाचा एक पार्ट आहे. अल्केन श्रेणीची पहिली दोन सदस्य अल्केनचा पहिला सदस्य आहे CH4, दुसरा सदस्य जो आहे C2H6. ह्या दोन सदस्यामध्ये इथेन, मिथेन आणि इथेन यांच्या सूत्रामध्ये किती CH2 म्हणजे या दोघांमध्ये किती CH म्हणजे CH2 म्हणजे मिथेलिन गट, किती मिथेलिन गट घटकाचा फरक आहे असा आपल्याला प्रश्न विचारला. त्याचप्रमाणे परत पुन्हा आपल्याला खाली विचारलंय की C3 आणि H8 त्याच्या खालचा जो सदस्य आहे C4 आणि H10 म्हणजे हा मिथेन आहे, हा इथेन आहे, हा प्रोपेन आहे आणि हा ब्युटेन आहे. आता प्रत्येकामध्ये पाहिल्याच्या नंतर किती मिथेलिन गटाचा फरक आहे म्हणजे आपल्याला रचनेहून लक्षात येऊन जाईल. पहा, एकूण 4 हायड्रोजन आहेत, 1 कार्बन आहे वरच्यामध्ये. या सदस्यामध्ये पहा, 2 कार्बन अणूला वर आणि खालचे म्हणजे CH2 अशा पद्धतीनं याच्यामध्ये हायड्रोजन 4 आहे, त्याच्यामध्ये 6 आहेत. आपल्या लक्षात येत असेल की याच्यामध्ये खालच्यामध्ये 3 जर वर खाली अशा पद्धतीनं 1 कार्बन अणू आणि 2 हायड्रोजन अणू यांच्यामध्ये खालच्या श्रेणीकडे जात असताना, खालच्या अल्केनकडे जात असताना एका मिथेलिन गटाचा म्हणजे 1 कार्बन आणि 2 हायड्रोजनचा फरक आपल्याला लक्षात येतो. म्हणजे आपल्याला प्रश्न काय विचारलाय ह्या प्रश्नाकडे आपण जाताना याच्या उत्तराचा शोध घेऊया की याच्यामध्ये किती मिथेलिन गट म्हणजे वरच्या आणि खालच्यामध्ये. पहा, इथे 1 कार्बन आहे, इथं 2 आहेत, इथं 4 हायड्रोजन आहे, इथं 6 आहे. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की वर एक जास्त आहे, खाली एक म्हणजे खाली एक जास्त आहे, वर एक कमी आहे. म्हणजे पहिल्या सदस्यापेक्षा दुसऱ्या सदस्यामध्ये किती मिथेलिन गटाचा फरक आहे तर एका मिथेलिन गटाचा फरक आहे. आणि तसेच C3H8 याच्यामध्ये आणि याच्यामध्ये 1 कार्बन इथं खालच्याच्या तुलनेत 1 कमी आहे, खालच्याच्या तुलनेत वर हायड्रोजन 2 कमी आहेत. म्हणजे CH2 या मिथेलिन गटाचा फरक हा आहे. आपल्याला प्रश्न जसा विचारलाय अशा प्रश्नाचं उत्तर आपल्याला सॉल्व करताना, सोडवत असताना हा प्रश्न आपण कशा पद्धतीने आपण सोडवणार आहोत तो मुद्दा लक्षात घ्या. तर याचं उत्तर लिहित असताना पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय, तर अल्केनच्या पहिल्या दोन सदस्यामध्ये इथेन आणि मिथेन यांच्यामध्ये सूत्रामध्ये कितीचा फरक आहे, तर एका मिथिलिन गटाचा फरक आहे असं उत्तर पहिल्याचं आहे. तसेच काय, इथेन आणि प्रोपेन यांना लागून असलेल्या सदस्याच्या सूत्रामध्ये CH2 म्हणजे मिथेलिन गटाचा फरक किती आहे, म्हणजे सूत्रामध्ये या सदस्यामध्ये सुद्धा कितीचा फरक आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर याच्यामध्ये सुद्धा 1 फरक आहे असं आपल्याला उत्तर नोंद असताना याचा 1 फरक आहे असं आपण सांगूया. पुढचा प्रश्न काय आहे, पुढचा प्रश्न पहा. पुढच्या प्रश्नामध्ये अल्कोहोल समजातीय श्रेणीच्या 3 सदस्यापेक्षा 4 सदस्याच्या सूत्रामध्ये किती मिथिलिन गट जास्त आहे. पहिला सदस्य जो आहे हा आहे मिथेनॉल, दुसरा आहे इथेनॉल, त्यानंतर आहे प्रोपेनॉल, त्याच्यानंतर आहे ब्युटेनॉल. असे 4 सदस्य तुमच्या समोर मी मांडलेत. पहिला सदस्य लक्षात घ्या, दुसरा सदस्य लक्षात घ्या, तिसरा आणि चौथा सदस्य दिलेला आहे. याच्याची काय सरळ रचना जर पाहिल्या तर सरळ रचना आपल्याला माहिती आपल्या तक्त्यामध्ये दिलेली आहे. म्हणजे यामध्ये CH3 आणि OH असं दिलेलं आहे, त्यानंतर CH3 CH2 आणि OH हे आहे,
त्यानंतर CH3 CH2 आणि CH2 आणि OH असं दिलेलं आहे. त्यानंतर CH4 असं दिलेलं आहे. तर कार्बन आपल्याला माहिती इथं 3 कार्बन अणू च्या सोबत हायड्रोजन किती हायड्रोजन अणू आहेत 4 हायड्रोजनसोबत 10 हायड्रोजन आणि यामध्ये तुम्हाला मिथिलिन गट तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल की वरच्यात आणि खालच्यामध्ये तिसऱ्या आणि चौथ्या सूत्रप्रश्न आहे की चौथ्या सदस्याच्या सूत्रामध्ये तिसऱ्या सदस्यापेक्षा चौथ्यामध्ये किती ने जास्त आहे. तर तिसरा सदस्य पहा यामध्ये चौथा सदस्य जो आहे 1, 2, 3, 4 आणि यामध्ये तुम्हाला याचं ऋणसूत्र जर तुमच्या तक्त्यामध्ये पाहिलं तर तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला ही रचना दिसते. तर यामध्ये वरच्या आणि खालच्यामध्ये जर फरक पाहिला तर तुम्हाला आपल्याला विचारलं काय तिसऱ्या सदस्यापेक्षा चौथ्या सदस्याच्या सूत्रामध्ये किती मिथिलिन गट जास्त आहे. तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की 1, 2 याच्यामध्ये आहेत, याच्यामध्ये 1, 2 आणि 3 असे आहेत. तर ही 2 आणि ज्यामध्ये 3 म्हणजे याच्यामध्ये 1 पा यामध्ये चौथ्या सदस्याच्या सूत्रामध्ये किती मिथिलिन गट आहे. तर 1 मिथिलिन गट आपण या ठिकाणी लिहूया 1 मिथिलिन गट जास्त आहे. प्रश्न पूर्ण वाक्यात लिहावा लागेल आपल्याला. प्रश्न काय लिहिता येईल की मिथिलिन अल्कोहोल समजातीय श्रेणीच्या तिसऱ्या सदस्यापेक्षा चौथ्या सदस्यामध्ये 1 मिथिलिन गट जास्त आहे असं आपल्याला उत्तर या ठिकाणी लिहावं लागेल. हा प्रश्न आपल्याला दुसरा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी तो पूर्ण होतो. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो प्रश्न पहा अल्किन समजातीय श्रेणीच्या तिसऱ्या सदस्याच्या पेक्षा दुसऱ्या सदस्याच्या सूत्रामध्ये किती मिथिलिन गट कमी आहे. आता आपल्याला या ठिकाणी अल्किन समजातीय श्रेणीच्या आता प्रश्न काय अल्किन समजातीय श्रेणीच्या याच्यामध्ये तिसरा जो प्रश्न आहे तो तिसरा प्रश्न पाहू. प्रश्न काय अल्किन समजातीय श्रेणीच्या तिसऱ्या सदस्यापेक्षा चौथ्या सदस्याच्या सूत्रामध्ये किती मिथिलिन गट म्हणजे CH2 गट कमी आहे. म्हणजे आपल्याला तिसऱ्या सदस्यापेक्षा दुसऱ्यामध्ये म्हणलं इथं प्रश्नामध्ये बदलले आहे किती तिसऱ्या सदस्यापेक्षा दुसऱ्या सदस्याच्या सूत्रामध्ये किती मिथिलिन गट कमी आहे. तर आपण आपल्या तक्त्यामध्ये दिलेलं आहे पहिला जो आहे इथिन आहे C2H4 C3H6 C4H8 C5 आणि H10 आहे. आता हे पहा याच्यामध्ये तुम्हाला रचना सूत्र दिलेली आहे त्याच्याप्रमाणे आपण मांडूया CH2 पण कार्बन दुहेरी बंद आहे. यामध्ये CH3 CH2 आणि C कार्बन दुहेरी बंद आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला CH या ठिकाणी शेवटच्याला आपण इथं शेवटच्याला इथं 2 आत देऊया या ठिकाणी अशा पद्धतीनं CH3 CH2 त्यानंतर CH आणि या ठिकाणी कार्बन दुहेरी बंद आणि CH या ठिकाणी आपल्याला शेवटच्याला जे जोडायचे आहेत ही CH2 आहेत अशा पद्धतीनं 1, 2, 3 आणि 4 याच्यानंतर CH3 CH2 CH2 CH आणि कार्बन दुहेरी बंद आणि शेवटच्याला CH2 असं अशी दिलेली रचना आहे. तर याच्यामध्ये दिलेला जो काय आहे तिसऱ्या सदस्यापेक्षा दुसरा सदस्य म्हणजे तिसऱ्याच्या तुलनेत दुसरा सदस्य याच्यामध्ये किती मिथिलिन गटाचा फरक आहे तो गटाचा फरक पहा. या ठिकाणी तुम्हाला हायड्रोजन अणू 3 आहेत या ठिकाणी 4 आहेत. हायड्रोजन अणू 6 आहेत आणि खालच्यामध्ये तिसऱ्या सदस्यामध्ये हायड्रोजन अणू हे जी दिलेले आहेत हे आपल्याला या ठिकाणी 8 दिले म्हणजे लक्षात घ्या हायड्रोजन 2 आणि कार्बन 1 म्हणजे किती मिथिलिन गट. तर किती तर अल्किन समजातीय श्रेणीच्या सदस्यापेक्षा तिसऱ्या सदस्यापेक्षा दुसऱ्या सदस्यामध्ये 1 मिथिलिन गट कमी आहे. किती मिथिलिन गट कमी आहे तर इथं उत्तर लिहिताना आपण काय लिहिणार
की अल्कीन समजातीय श्रेणीच्या तिसऱ्या सदस्यापेक्षा दुसऱ्या सदस्याच्या सूत्रामध्ये एक मेथिलीन गट कमी आहे, असं उत्तर आपण या पद्धतीनं मांडूया. पहा, एक कमी आहे म्हणजे आपल्याला लक्षात येतंय की एक एकनं काय होत जातं, एक मेथिलीन गट वरच्याच्या तुलनेत खालच्यामध्ये एक एक वाढत जाते. ही वैशिष्ट्ये आपण यापूर्वी सांगितली, त्याच्यामुळं आपल्याला याच्यामध्ये लक्षात येऊन जाते. हे तिन्ही प्रश्न आपल्याला हे डोके चालवायचे दो, हे आपल्याला 119 पान नंबरवरचे आपल्या तिन्ही प्रश्न हे आपण या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत. असंच प्रश्न आपण डोके चालवायचा, पुढचा प्रश्न काय आहे तो पाहूया. पहा, यामध्ये तुम्हाला तक्ता दिलेला आहे 9.17E मध्ये अल्किन समजातीय श्रेणी दिली आहे. या श्रेणीतील सदस्याच्या रेणूसूत्राचे अवलोकन करा. रेणूसूत्रामधील कार्बन अणूची संख्या व हायड्रोजन अणूच्या संख्येचा काय संबंध आहे का तो दिसते का पहा. तर सारणी पहा, काय सारणी आहे तर सारणीमध्ये पहा की आपल्याला प्रश्न जो विचारलेला आहे यामध्ये आपला काय प्रश्न आहे तो पहा. कार्बन अणूच्या संख्येच्या तुलनेत हायड्रोजनच्या अणूची संख्या ही दुप्पट आहे हे आपल्याला लक्षात येईल. पहा, दुसरा प्रश्न काय सांगतो तो पहा. जर अल्किनच्या रेणूसूत्रातील कार्बन अणूच्या संख्येला एन मानले, कार्बनच्या संख्येला एन मानले तर हायड्रोजनची संख्या काय असेल. तर अल्किनच्या समजातील श्रेणीमध्ये आपल्याला कार्बनची संख्या एन असेल तर हायड्रोजनची संख्या 2N असेल या सूत्राने आपल्याला दाखवता येते. म्हणजे एनचे मूल्य हे कार्बनची जर 2 असेल तर हायड्रोजनची ही संख्या आपल्याला कार्बनच्या संख्येच्या दुप्पट म्हणजे CnH2n या सूत्राने आपल्याला दाखवता येते. म्हणून हे पुढे दिलेले अल्किन आणि अल्काईनचे रेणूसूत्र पहा. या ठिकाणी दिलेले जे आहे अल्किन CnH2n+2 आहे. अल्किनचे सामान्य सूत्र जे आहे CnH2n. अल्काईनचं सामान्य सूत्र आहे CnH2n-2. आता अल्किन आणि अल्काईनमध्ये काय सामान्य फरक आहे तो फरक लक्षात घ्या आणि या फरकावरून आपल्या लक्षात येऊन जाईल की अल्किन आणि अल्काईन यामध्ये काय फरक आहे. तर इथं हायड्रोजनच्या संख्ये कार्बनची संख्या ही हायड्रोजनच्या संख्येची दुप्पट आहे आणि अधिक 2 आहे. अल्काईनची ही कार्बनच्या संख्येच्या दुप्पट हायड्रोजन संख्या वजा 2 आहे अशा पद्धतीने याचं दिलेलं आहे. या अगोदर याच्याबद्दल आपण उदाहरणं जी आहेत ही उदाहरणं पाहिलेली आहेत. तर आपल्याला प्रश्न विचारला आहे की अल्काईनच्या समजातीय श्रेणीसाठी सामान्य सूत्र CnH2n-2 असं आहे. तर एन सूत्रासाठी आपल्याला 2, 3, 4 या किमती वापरून दुसऱ्या पहिल्या तिसऱ्या आणि चौथ्या सदस्याचं वैयक्तिक रेणूसूत्र आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. म्हणजे आपल्याला अल्काईनची सदस्य आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहेत. तर पहिल्या सदस्यासाठी लिहूया. पहिला सदस्यासाठी काय पहिला सदस्य कोण आहे त्याच्यासाठी आपलं सामान्य सूत्र काय वापरायचंय. तर CnH2n-2 अशा पद्धतीने दिलंय. तर पहिला सदस्य काय सांगतो की सी कार्बनची संख्या 2 आहे म्हणजे याचा अर्थ एन साठी आपण 2 ठेवूया. तर हे 2 ठेवत असताना आपण सीची संख्या जर 2 ठेवली तर हायड्रोजनची संख्या त्याच्या दुप्पट करूया. म्हणजे कार्बनच्या संख्येत दुप्पट केली तर होते किती. तर पहा, तर 2 × 4 म्हणजे याच्यामध्ये जर आपण असं केलं की 2×2
आणि वजा जर आपण या ठिकाणी सूत्राप्रमाणे असेच जर दोन ठेवले तर हे कसं दिसतं, तर काय येतं आपल्याला, याचं उत्तर काय आहे, तर कार्बनची संख्या दोन आहे म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या हायड्रोजनची संख्या झाली चार वजा दोन असं मांडलं तर आपल्याला यासाठी मिळणारं जे उत्तर आहे ते उत्तर काय आहे, तर सी टू असेल, दोन चार वजा दोन म्हणजे या पद्धतीनं आहे। याची जर रचना जर पाहिली तर आपल्याला माहिती आहे कार्बन कार्बन तिहेरी बंध आहे, याची जी सासू जी आहे सासू म्हणजे सा म्हणजे सामान्य आणि सु म्हणजे सूत्र, सामान्य सूत्र जर या पद्धतीनं आपण घेत असो तर आपल्याला या ठिकाणी हायड्रोजनची संख्या ही हायड्रोजनच्या चतु म्हणजे कार्बनच्या चतुसंयुजा पूर्ततेसाठी हायड्रोजनची आपण संयुजा ही एक सांगणार आहोत आणि या बाजूला सुद्धा हायड्रोजन आपण या ठिकाणी दाखवणार एक म्हणजे एक दोन तीन आणि चार ही झाली कार्बन अणूची चतुसंयुजा पूर्तता, तसंच आपल्याला या कार्बनच्या बाबतीतही असं मांडता येतं। तर हे झाला पहिल्या सदस्यासाठी, आपल्याला दुसरा सदस्य आपण या ठिकाणी मांडणार आहोत, तो दुसरा सदस्य काय आहे दुसऱ्या सदस्यासाठी, आपण दुसऱ्यासाठी पा दुसऱ्या सदस्यासाठी, ह्या दुसऱ्या सदस्यासाठी काय आहे, तर कार्बन म्हणजे यांची जर संख्या तीन आहे तर याचा अर्थ लक्षात घ्या की कार्बनची संख्या तीन हायड्रोजनची संख्या म्हणजे हे दोन जसेल तसे आणि यांची संख्या आपण तीन वजा दोन आपण असे मांडलं तर सी थ्री एच म्हणजे याचा संख्या ही सहा म्हणजे वजा दोन, अशा पद्धतीनं कार्बनच्या संख्या तीन असेल तर सहा वजा दोन म्हणजेच हायड्रोजनची संख्या आपल्याला लक्षात येऊन जाईल की इथं किती असायला पाहिजे चार। हे झालं दुसऱ्या सदस्यासाठी, आता आपण तिसऱ्या सदस्यासाठी या ठिकाणी मांडणी करूया। पहा तिसऱ्या सदस्यासाठी तिसऱ्या सदस्यासाठी आपण यांची संख्या जर आपण म्हणलं की चार आहे, आपल्याला दोन तीन आणि चार असं म्हटले नाही, म्हणून कार्बनची संख्या जर आपण चार ठेवली तर हायड्रोजनची संख्या दोन गुणिले चार वजा दोन सामान्य सूत्राप्रमाणे जर याला मांडलं तर काय असेल सी फोर एच किती असेल तर आठ वजा दोन म्हणजेच सी फोर आणि एच किती सहा, अशा पद्धतीनं आपल्याला कार्बन कार्बन अणूमध्ये असणारा जो बंध आहे एका बाजूला तर तो आपल्याला किती असणार आहे तर हा तिहेरी बंध असेल आणि उरलेले जी काय हायड्रोजनची संख्या या ठिकाणी आपण सहा वापरणार आहोत चतुसंयुजा पूर्ततेसाठी। तर आपल्याला जो प्रश्न विचारलेला आहे हा प्रश्न या ठिकाणी आपण तो क्लिअर केला आहे। अशा पद्धतीनं पुढची जी वैशिष्ट्ये आहेत ही वैशिष्ट्ये आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे। त्याच्यानंतरचा जो दिलेला भाग आहे तो काय आहे डोके चालवाचा तो पण बघूया आपण। पुढचा प्रश्न काय सांगतो की तक्ता 9.16 मधील क्रियात्मक गटाचा उपयोग करून तयार होणाऱ्या विविध समजातीय श्रेणीच्या पहिल्या चार सदस्यांची ऋणसूत्रे लिहा। ही ऋणसूत्रे पाहत असताना आपण सुरुवातीला हा 9.16 हा तक्ता आपण पाहूया, त्यानंतर त्याचे पहिले सदस्य चार कोण आहेत आणि त्याची रचनासूत्र कशा पद्धतीने आहेत ती आपण या ठिकाणी मांडणार आहोत। पा यामध्ये तुम्हाला क्रियात्मक गट विषमाणू हॅलोजनमध्ये क्लोरीन ब्रोमीन आयोडीन ऑक्सिजनचे काही दिलेले आहेत। यामध्ये पहा तुम्हाला ऑक्सिजनचे अल्कोहोल अल्डिहाइड किटोन कार्बोक्सिलिक आम्ल इथर इस्टर यांचे आपण क्रियात्मक गट मांडणार आहोत रचनासूत्र संक्षिप्त रचना दिलेल्या आहेत। त्यानंतर नायट्रोजनचा अमीन गट आहे तोही आपण या ठिकाणी घेणार आहोत। आता हे आपल्याला पहिले चार सदस्य कोणते आहेत ते सर्वप्रथम आपण जाणूया आणि त्यांच्यावरून आपण त्यांची जी सूत्रं आहेत ती सूत्रे आपण या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करूया आणि तुम्हाला ते कशा पद्धतीने मांडता येईल ते आपण सुरुवातीला या ठिकाणी हॅलोजन घेऊ आणि हॅलोजनवरूनच्या नंतर आपण ऑक्सिजन विषम गटाच्या बाबतीत आपण पुढचा प्रश्न घेऊया। मग या ठिकाणी तुम्हाला पहिला कॉलम जो आहे तो आपण कार्बन अणूंची संख्या ही घेऊ आणि यावरून आपण हॅलोजन जे आहे ते आपण मांडूया। पहिला जो तक्ता आहे तो आपण कार्बनच्या अणूच्या संख्येचा घेऊ, दुसरा जो आपण मांडूया
तो आपण त्याचं रेणूसूत्र मांडूया. रेणूसूत्र, रेणूसूत्राच्या नंतर त्याच्यावाली आपण मांडणार आहोत रचना सूत्र. तर पहिला जो आहे तो कार्बनची संख्या एक आहे असा आपण घेऊया पहिला सदस्य, ज्याच्यामध्ये कार्बन अणू एक आहे असा पहिला सदस्य आपण या ठिकाणी घेऊया. तो कोण आहे तर CH3 आणि त्याला आपण लावूया क्लोरीन. म्हणजे आपल्या या ठिकाणी त्याची रचनासूत्र या ठिकाणी मांडता येईल. रचनासूत्र कसं मांडायचे तर कार्बन अणू एक आहे आणि हायड्रोजन अणू आपल्याला तीन लावायचे आहेत आणि त्याच्यानंतर क्लोरीन. जर याच्या ऐवजी आता क्लोरीन सोडून जर आपण त्या ठिकाणी परत ब्रोमीन, या ठिकाणी क्लोरीन ब्रोमीन आणि आयोडीन हे जे हॅलोजन्स आहेत हे हॅलोजन आपण या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करूया. तर याच ठिकाणी आपल्याला तीन कार्बन अणू, एक कार्बन अणू आणि तीन हायड्रोजन अणू, याला दुसऱ्याला आपण ब्रोमीन लावूया. त्याच्यानंतर एक कार्बन अणू, चार हायड्रोजन, तीन हायड्रोजन अणू, एका हायड्रोजन अणूचं विस्थापन होऊन परत आपण आयोडाइड असं मांडूया. अशा पद्धतीनं आपल्याला दुसरा सदस्य, तिसरा सदस्य आणि चौथा सदस्य. तर याच्यामध्ये कार्बनची संख्या दोन, हायड्रोजन अणूची संख्या आपण या ठिकाणी ही एक हायड्रोजन अणूची या ठिकाणी मिथेनचा हायड्रोजन अणूचं विस्थापन होऊन एक क्लोरीन त्याला जोडलं गेलेलं आहे अशा पद्धतीनं आहे. या ठिकाणी CH3Br आपण दाखवलं आहे आणि CH3Iodine असं सुद्धा दाखवलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला कार्बनच्या अणूची संख्या जर दोन असेल तर हायड्रोजन अणूची संख्या ही सहा ऐवजी आपल्याला या ठिकाणी पाच, क्लोरीन C2H5Br त्यानंतर C2H5 आपल्याला आयोडीन असं मांडता येईल. आता याची रचनासूत्र तुम्हाला मांडता आली पाहिजे, ती कशी मांडायची पहा. कार्बन अणूची संख्या तुम्हाला या ठिकाणी दोन मांडायची आहे. हायड्रोजन अणू पहिल्याला आपण तीन जोडणार आहोत, दुसऱ्याला आपण हायड्रोजन दोन जोडणार आहोत, म्हणजे या ठिकाणी एक दोन तीन चार पाच, पाच झाले. याला आपण क्लोरीन, एकदा क्लोरीन लावूया, एकदा ब्रोमीन मांडूया आणि एकदा आयोडीन मांडूया याच्या ऐवजी. अशी सूत्र आपल्याला या पद्धतीने याची मांडता येतील. त्याच्यानंतर तिसरा सदस्य जे आहे C3, आपल्याला माहिती आहे C3H8 असायला पाहिजे, परंतु एक हायड्रोजन अणूचं विस्थापन होतं क्लोरीन, त्यानंतर C3H7 ब्रोमीन, त्याच्यानंतर C3H7 आयोडीन. आता याचं रेणूसूत्र मांडत असताना कार्बन अणूची संख्या किती मांडायची आपल्याला, तीन, बरोबर, आणि याला एक क्लोरीन लावला. मग हायड्रोजन अणू आपल्याला प्रत्येकाला जोडताना या ठिकाणी आपण दोन दोन जोडूया, ही झाली चार, आणि या पहिल्याला सदस्याला आपण, या पहिल्या कार्बनला आपण तीन जोडूया. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला कार्बन अणूची संख्या तीन असताना सात हायड्रोजन आणि एक क्लोरीन, याऐवजी आपण एकदा क्लोरीन लावला, एकदा आपण ब्रोमीन वापरूया, हे झालं. त्याच्यानंतर याच्याऐवजी आपण आयोडीन लावला तर हा आपल्याला या ठिकाणी ही एक आपल्याला रचना मिळते. अशाच पद्धतीनं तुम्हाला चौथी रचना मांडता येते पहा. चार हायड्रोजन अणूची संख्या कार्बनच्या संख्येच्या दुप्पट, आठ आणि प्लस दोन म्हणजे याच्याऐवजी आपल्याला नऊ मांडता येतील, आणि क्लोरीन याला जोडूया. हायड्रोजन एक, सॉरी कार्बन एक, दोन, तीन, त्याच्यानंतर चार, चार झाले. या ठिकाणी आपल्याला क्रियात्मक गट जोडायचा आहे, तो क्लोरीन आपण सुरुवातीला जोडत असतो, तो जोडूया. या ठिकाणी तुम्हाला पहिल्याला तीन जोडलेले आहेत हायड्रोजन अणू, तीन वर तीन खाली तीन, सॉरी वर चार खाली चार, आठ हे नऊ, आणि या ठिकाणी तुम्हाला क्लोरीन, एकदा क्लोरीन लावूया, एकदा ब्रोमीन लावूया, एकदा आयोडीन लावूया, असा एक तुम्हाला ही रचना हॅलोजनच्या बाबतीत ही अणूची रचना या ठिकाणी मांडता येते. आता हा हॅलोजन आपण मांडलेला आहे, बरोबर. आता याच्यानंतरचं आपण ऑक्सिजन अणूच्या बाबतीत आपण मांडूया. आपण पहिला जो ऑक्सिजन अणूच्या बाबतीत घेत असताना या ठिकाणी हे तुम्हाला लिहिता आलं पाहिजे, त्याचा तुम्ही सराव केला पाहिजे, हे झालं याच्या बाबतीत. आता दुसरा जो मांडूया तो कोणत्या पद्धतीनं असं कसा मांडायचा तो पाहूया. आता हा झाला हॅलोजनच्या बाबतीत. आपण हॅलोजनच्या नंतर आपण दुसरा जो मांडूया तो आपण मांडूया अल्कोहोल, म्हणजे ऑक्सिजन अणूचा जो दुसरा आहे तो आपण मांडूया अल्कोहोल. अल्कोहोलचं संक्षिप्त रचना तुम्हाला मांडता येईल. त्यानंतर तिची रचना जी आहे ती आपण रचनासूत्र मांडत असताना अल्कोहोल म्हटलं तर OH असं येतो, आहे की नाही, अल्कोहोलच्या बाबतीत. मग या ठिकाणी तुम्हाला मांडत असताना कार्बन अणूची संख्या एक, कार्बन अणूची संख्या दोन, कार्बन अणूची संख्या तीन, कार्बन अणूची संख्या चार,
अशा पद्धतीने जर ऋणसूत्र काय होईल तर कार्बन अणूच्या संख्येच्या म्हणजे या ठिकाणी आपण मिथिन यालाच आपण ऑक्सिजन लावूया, इथिन यालाच C2H6 याला ऑक्सिजन एक लावूया, C3H8 याला आपण ऑक्सिजन लावूया, C4H8 आणि याला ऑक्सिजन आपण मांडूया, हो की नाही? आता हा मिथिल अल्कोहोल इथिल अल्कोहोल प्रोपिल अल्कोहोल आणि ब्युटिल अल्कोहोल हे आपल्याला श्रेणीमध्ये सुद्धा दिलेले आहे. तरी अल्कोहोल श्रेणी समजा ती श्रेणीच्या बाबतीत ऋणसूत्र तुम्हाला पुस्तकामध्ये सरळ रचनेने दाखवलं आहे. आपण रचनासूत्र असे बोलून आता याची रचनासूत्र मांडत असताना कसं आहे की एक ऑक्सिजन त्यानंतर हायड्रोजन. आपण या ठिकाणी कार्बन त्याच्यानंतर ऑक्सिजन आणि हायड्रोजन असे जोडले. आता याला किती जोडूया आपण हायड्रोजन? तर या ठिकाणी पहिल्याला आपल्याला जोडायचे आहेत 3. म्हणजे हायड्रोजन अणू किती झाले? 4 झाल्या. याच्यानंतर पहा कार्बनची संख्या 2 आहे. पहा कार्बन अणूची संख्या 2 पहिल्याला लावली आपण 3 हायड्रोजन. त्याच्यानंतर आपण दुसरा जो आहे त्याला आपण जोडूया 2 आणि ऑक्सिजन आणि परत हायड्रोजन. पहा 1, 2, 3, 4, 5 आणि 6 हायड्रोजन कार्बन संख्या 2. अशाच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी असं मांडता येईल. कशा पद्धतीने मांडता येईल ते पहा. कार्बन अणूची संख्या किती घ्या? 3 घ्या. त्याला प्रत्येकाला हायड्रोजन किती लावायचे हे लक्षात घ्या. पहिल्याला 3, दुसऱ्याला 2, तिसऱ्यालासुद्धा 2 आणि शेवटच्याला ऑक्सिजन आणि हायड्रोजन. अशा पद्धतीनं हे चौथं सूत्र तुम्हाला मांडता येईल. चौथं तुम्हाला मांडता यायलाच पाहिजे. तर ही झाली अल्कोहोलच्या बाबतीतली असणारी ही जी काय आहे तर आपल्याला मांडायला सांगितलेली जी काय रचना आहे तर ही आपण या ठिकाणी आपण मांडलेली आहे. आता यानंतर जो आहे तो आपल्याला आहे अल्डिहाइड. तर अल्डिहाइड आपल्याला पुढचा जो गट आहे तो अल्डिहाइड आपण मांडूया. आता ही रचनासूत्र आपण ही अल्कोहोलची पाहिली. आता अल्डिहाइडचं रेणूसूत्र जर पाहिलं तर अल्डिहाइडची रेणूसूत्र सुरुवातीला पहा कशा पद्धतीनं आहे. तर अल्डिहाइड म्हणलं की काय आहे तर येतो CHO है की नाही CHO अल्डिहाइड. आता CHO म्हणजे याला ते क्रियात्मक गट कसा मांडायचा आपण कसं मांडत असतो तर पहा या ठिकाणी कार्बन आणि ऑक्सिजन याच्यामध्ये दुहेरी बंध आणि परत आपल्याला या ठिकाणी हायड्रोजन असं जोडायचं आहे अशा पद्धतीनं. मग आता ऋणसूत्र पहा याची ऋणसूत्र आपण मांडूया. ही कशी मांडायची पहा. तर ऋणसूत्र मांडत असताना आपण यामध्ये कार्बनच्या अणूची संख्या 1 आहे, हायड्रोजन अणूची संख्या 2 आणि त्याला काय लावायचं आहे पहा या ठिकाणी कार्बनच्या संख्येचे दुप्पट मांडलं आहे की नाही. तर पहा येतानंतर पहा कार्बनची संख्या जर 2 असेल तर हायड्रोजन अणूची संख्या 4, कार्बन अणूची संख्या 3 तर हायड्रोजन अणूची संख्या 6, त्यानंतर कार्बन अणूची संख्या 4 तर हायड्रोजन अणूची संख्या 8 आणि ऑक्सिजन. अशा पद्धतीने मांडा. आता जी रेणूसूत्र कसे मांडायचे तर असा क्रियात्मक गट आपल्याला जोडायचा आहे असा. मग सुरुवातीला हेच मांडून ठेवतो बा. आता याला किती कार्बन येतं पहा. एक कार्बन आहे याला हायड्रोजन म्हणजे 1, 2 अशा पद्धतीची रचना ही झाली. याची बाबतीतली ही रचना अशी मांडायची. आता त्याच्यानंतर पहा कार्बनची संख्या 2 असताना कार्बनची संख्या 2 हा क्रियात्मक गट मांडूया. कार्बनला जाऊया आपण 2, इथं हायड्रोजन 1 देऊया. या ठिकाणी हायड्रोजनची संख्या आपल्याला पाहिलेला 3, शेवटच्याला 1, हायड्रोजन 4, ऑक्सिजन 1, कार्बनची संख्या 2. अशा पद्धतीने शेवटचा मांडूया. कार्बनची संख्या 1, 2 आणि 3, ऑक्सिजन त्याला 1, त्यानंतर एका बाजूला हायड्रोजन, प्रत्येकाला आपण पहिल्याला लावणार 3, दुसऱ्याला 2, याला 3. पहा 1, 2, 3, 4, 5, 6 त्यानंतर याच्या बाबतीत कार्बन 1, कार्बन 2, कार्बन 3, कार्बन 4 याला शेवटच्याला क्रियात्मक गट लावला. हायड्रोजन आपण लावून दिला हा क्रियात्मक गट. या ठिकाणी पहा 1, 2, 3, 4 तर प्रत्येकाला आपण 1, 2, 3, 4, 5, 6, 7 असे क्रियात्मक गट तुम्हाला लावू. तुम्हाला अशाच पद्धतीनं पुढची ऋणसूत्र या ठिकाणी मांडता येतील. यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं किटोन्स, कार्बोक्सिलिक आम्ल आणि इथर आणि ईस्टर तुम्हाला मांडायचे आहेत. यानंतरच्या याच्या तासिकामध्ये आपण ते पुन्हा आपण तो प्रश्न तिचे दुसरा प्रश्न आणि याच्या अगोदरचा प्रश्न आपण तो क्लिअर करूया.